नमस्कार. नमस्कार. आपल्या बरोबर आता पेशंट आहेत साहेबराव बाबूराव कोतवाल, वय वर्ष 59, शेतकरी कुटुंबातील पेशंट आहेत, गाव आष्टापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. यांच्या गावातील बरेच पेशंट झाले, त्याच्यामुळं ह्यांना काही कोणाला विचारायची गरज पडली नाही. हा जो व्हिडिओ बनवतो आपण, ती ग्रामीण भागातील मनकेच्या पेशंटच्या मनातील भीती कमी करण्यासाठी. काही लोकांना वाटतं की बाबा माझं वय 35 आहे, आई वडील वयस्कर आहेत, मुलं लहान आहेत, ऑपरेशन नंतर मी माझी शेती वडी करू शकतो का, मी कामधंदा करू शकतो का, गाडी चालू शकतो का, दूध घालवायला जाऊ शकतो का, हे या व्हिडिओमधून तुम्हाला उत्तर मिळणार आहे. सर, तुमचं नाव सांगा पहिले मला. माझं नाव साहेबराव बाबूराव कोतवाल, गाव आष्टापूर, तालुका हळी, जिल्हा पुणे. तुम्हाला विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली? मी असं शोधात होतो की माझे जे पाय दुखायचे, तळजी म्हणलं की तुम्ही MRI करून बघा आणि तुम्हाला त्यातून रिस्पॉन्स मिळून कुठं जायचं काय त्या पद्धतीने. त्रास काय काय होत होता तू सांगा. त्रास माझ्या पायाला ह्या टाचलं पायी मुंग्याच्या लवणतेच्या फऱ्यात्याच्या कमरपासून खालपर्यंत कंबरपर्यंत जाम व्हायची. मग त्या शोधात होतो तर असं कळलं की आपण विनायक हॉस्पिटलला तर जेवढ्याला विचारलं 70% लोकांनी सांगितलं की. तुमच्याच गावात किती लोक झाले आतापर्यंत? आता आमच्या गावात 10-12 लोक आहेत. नाव सांगा. संजीवनी जगताप एक बाळ, एकनाथ बाळ, तुकाराम कोतवाल, बाप्पूसाहेब लोणारी आणि दिनेश कोतवाल. दिनेश कोतवाल एक, एकनाथ तुकाराम कोतवाल एक, राजू जगतापची आई, राजू जगतापची आई एक आहे, जगताप सुभाष जगताप एक आहे, त्रिंबक जगताप एक आहे आणि आसपासच्या गावचे आहे, बोर्डिंगची काही लोक आहेत अशी. आणि इकडे बाळासाहेब मंदिर कोलोडीमध्ये आहे आणि बोडके तारबळे थेऊरमध्ये बी, त्यांना चौकशी मी केली की असा रिस्पॉन्स 100% काम होते. ती लोक आता काय काय काम करतात? ते लोक आत्तापर्यंत तुम्ही ट्रॅक्टर चालवत्यात, बुलेट चालवत्यात, मग गुरांचं खाद्य आणत्यात, ऊस आणत्या खाद्य, दारावीरा काढत्यात. तुमचं ऑपरेशन केल्यानंतर तुम्हाला किती वेळात चालवलं? मला तर एक अर्धा तासातच चालवलं त्यांनी. कारण विनायक हॉस्पिटल असं हॉस्पिटल आहे की या ठिकाणी 1 तासाच्या पेशंट वेदनामुक्त चालतो. ते फक्त मला 80 काढलं तर मला सगळं दिसत होतं, सगळं डिटेल. मी सगळ्यांना बाय बाय करीत आलो. भूलीतून खाली होती, पूर्ण शुद्धीमध्ये होती, खालीच होती. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजत सगळ्या समजत. परंतु जी आपल्याकडे जो काही रिझल्ट आहे, 1 तासामध्ये चालवायचं फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये जमू शकतो. एक तुम्हाला भारतात नाही मिळणार, जगात सुद्धा नाही तुम्हाला कुठले ऑपरेशन नंतर. दुसरी गोष्ट, तुम्ही आता ऑपरेशन झाल्यापासून एकटे चालताय फिरता, आम्ही रोज पाहतोय, आतापर्यंत तुम्ही किती किलोमीटर चालले साहेब? जवळपास आता रोजची सरासरी आहे ना 5-6 रनिंग व्हायची माझी डेली. आता किती दिवस? 50 बैठक्या काढायचं, प्लस बी 40-50 काढायचे मी. अच्छा. आणि व्यायाम करायचे 5-6 किलोमीटर. हा, आता तुम्ही किती दिवस झाले चालताय? आता एक माझं बुधवारी केले, माझं डिस्चार्ज आमचा 5-7 दिवस ते दररोज चालतात. बरोबर आहे. हॉस्पिटलमध्ये असताना कुणी पकडलं का? मोकळे चालले तुम्ही? नाही, मोकळेच मी वरच ज्यावेळेस ऑपरेशन मारण्यास मोकळेच चाललो होते मी. हे असं कुठं बघायला बाहेर मिळत नाही. शिवाय आमचं विनायक हॉस्पिटलचं उद्दिष्ट आहे, ध्येय की बाबा महाराष्ट्रातील तुमच्यासारखे अनेक पेशंट मनकेच्या व्याधीपासून त्रस्त असतात. प्रत्येक पेशंट हा वेदनामुक्त झाला पाहिजे, तो आपल्यासारखं चांगलं जीवन जगला पाहिजे. त्याच्यामुळे आपण जरी डिस्चार्ज घेऊन घरी गेलो तरी समाजामध्ये कोण मनकेपासून त्रासलेला असेल तर त्यांना योग्य मार्गदर्शन 100% मार्ग सुचवा. असे आपण अनेक हजारो व्हिडिओ बनवतो, ते आपल्या युट्यूब चॅनलवरती असतात. आमची टीम एकमेव टीम आहे, आमचं हॉस्पिटल एकमेव आहे की ऑपरेशन झालेल्या पेशंटला त्यांच्या घरी, त्यांच्या गावी सदिच्छा भेट द्यायला आम्ही जातो. मग पेशंट काय करतोय? कोणी समजा शेतामध्ये ट्रॅक्टर चालवतोय, कोण गायांचं दूध काढतंय, कोण घास कापतंय, कोण ऊसाला पाणी भरतंय, कोण फुलं तोडतंय, महिलावर्ग काय कपडे धुतात, दळण दळतात, भाजी नीट करतात, त्या सगळ्या व्हिडिओ आमच्या इथं असतात. म्हणजे यातून काय दाखवायचंय की तुमचं ऑपरेशन केल्यानंतर तुम्ही सगळी कामं सुरळीत करू शकता. आपला पेशंट ऑपरेशनच्या दिवशी लगेच आपण चालवतो, जिना चढउतार करायला लावतो, करतो, गाडी चालवायला लावतो, 2-व्हीलर 4-व्हीलर ट्रॅक्टर सगळी कामं ऑपरेशन नंतर तासाभरात सुद्धा माणूस करू शकतो. हे यातून दाखवायचे, कारण ऑपरेशनची कसली भीती नाही. आता आपण चालून दाखवा आम्हाला. मस्त या. चालताना आनंद वाटतोय? आनंद एकदम आनंद फ्रेश वाटतो ना. सरांनी ऑपरेशनची आधी गॅरंटी दिली होती का? सरांनी मला सांगितलं होतं तुम्ही आमची देखील आम्ही 100% सेल परफेक्ट, त्याप्रमाणे रिझल्ट आले. रिझल्ट आनंदात आनंदात झाला. डॉक्टर गुप्ते सरांनी विनायक हॉस्पिटलच्या टीम बद्दल तुमचं मत काय? ते हे सर्वसामान्य गोरगरीबला सांभाळून घेतात, आम्ही मुद्दा पाहिजे आणि सगळ्या सुविधा उपलब्ध आहे त्यांच्याकडे.
आणि जे पेशंटला जे इतर त्रास होतो होऊ शकत नाही अजिबात. रुग्णाला जी सेवा पाहिजे ती मिळाली का? भरपूर मिळाली. आनंदी आहात? आनंदी आहे. सेवा धन्यवाद.